तुम्ही विचार करा की कुठलीही बाहेरची कंपनी जेव्हा पैसा कमवते ती जेव्हा डॉलरमध्ये परत नेते, पण आज आपले असे इंडिजिनस असे देशी संशोधक शेतकरी शेतकऱ्याची गरज लक्षात घेऊन काही एक उत्पादनं आणताय, त्याच्या आधी त्या सगळ्या प्रकारच्या सेवा देत आहे. एक्सटेन्शनमधल्या बारीक सारीक गोष्टी फेसबुकसारख्या माध्यमात आपल्याला उपलब्ध आहेत. मला हे म्हणायचं आहे की ज्या वेळेला ज्या ज्या देशांमध्ये अशा प्रकारे लोकल एंटरप्रेन्योर तयार झालेले आहेत, त्या त्या वेळेला एक सस्टेनेबल असं दीर्घकालीन डेव्हलपमेंटचं मॉडेल उभं राहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सूत्र असं की आपण जो पैसा देतो आहे तो एका प्रकारे जो काही थोडाफार पैसा देतो आहे तो गावातच एका प्रकारे रोटेट होतो. म्हणजे संशोधनातला पैसा संशोधनात पण खर्च होणं गरजेचं असतं, तरच त्या संशोधन पुढं जात राहतं त्याच्या पुढच्या टप्प्यांमध्ये. आता होत आहे काय की बाहेरनं आपल्याला थोपवलं जात आहे, तुम्ही हे फवारा हे मारा. पण आज काळ बदलला आहे. मला आनंद आहे की आपण सगळे नव्या पिढीतले मोबाईलच्या युगातले आहोत आणि इथं महिला वर्ग पण आला आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. बऱ्याचदा अशा कार्यक्रमांना कारभारी येतो पण काम कारभारीने करतात, त्यामुळे कारभारी काय इथून घेऊन गेला आहे तो स्वतः काम करत नसतो. त्यामुळे बऱ्याचदा थेट काम करणारा माणूस जेव्हा येतो ऐकायला त्यावेळेला खूप फरक पडतो. हे मी सहज बोलतो आहे, आपण सगळे काम करतो आहे. तर आपण मूळ विषय मी येतो मूळ आपल्या विषयाकडे. सर्वप्रथम व्यासपीठावर मला असं वाटतं की होय आम्ही शेतकरी समूहाचे सर्व संचालक डॉक्टर अंकुश चोरमुले, डॉक्टर अमोल पाटील साहेब, नंतर डॉक्टर प्रफुल्ल गाडगे आहेत, महेश सर आहेत, फ्रूटवाला बागायतदारचे गणेश नाजीरकर, त्यानंतर प्रसाद पवार आहेत या लॉनचे संचालक, आणि आमचे शेतकरी मित्र अजित कोरडे, राहुल पवार, रितेश सर. आणि सर मी तुमचं नाव विसरलो, हां मखदूम सर, ज्यांना आम्ही ज्यांचं नेहमी फेसबुकला किंवा आम्ही भेटलो एकदा आष्ट्याला, तर सरांचं अतिशय बघण्यासारखे प्रयोग आहेत. मी काही नावं विसरलो असेल तर माफ करा. मूळ विषयावर मूळ विषय असा आहे की ऊस ह्या पिकाचं जे काही भवितव्य आहे, ऊस एक पीक म्हणून पण खूप चांगलं आहे, आपल्याकडे काही प्रमाणात यावर्षी शिल्लक ऊस राहिलेला आहे, ती त्या दुर्दैवी गोष्टी आणि दुर्दैवी घटना आहेत. पण ओव्हरऑल आपण रेकॉर्ड क्रशिंग केलं, रेकॉर्ड एक उत्पादन झालं आणि रेकॉर्ड एक्सपोर्ट केला आहे. तुम्ही इतक्या लांबवरनं आलायत पण तुम्ही अशा पिकामध्ये आलाय की ज्या पिकाचं पुढची 3 ते 5 वर्ष तरी त्याचं ग्लोबल भविष्य खूप चांगलं आहे. त्याचं कारण सांगतो, जगामध्ये कंट्रोल आहे, गरजेप्रमाणे सप्लाय आहे आपल्याकडे, आणि त्यात जर सडण्याचा वेग आपण जो स्टँडर्ड वेग धरतो त्यापेक्षा अधिक राहिला तर मात्र कांद्याचा सप्लाय आणखीन कमी होईल आणि पुढं बाजारभाव हे चांगले राहण्याची मला स्वतःला अपेक्षा आहे. त्या दृष्टीने आपण कांदा हा जो चांगल्या क्वालिटीचा माल आहे तर तो आपण ठेवायला पाहिजे. दुसरा, कांद्याच्या निमित्ताने मी आंतरपिकांचा मुद्दा इथे उपस्थित करतो आहे की ऊसामध्ये आंतरपिकं किंवा ऊसाच्या मधल्या काळामध्ये कुठली पिकं हा एक स्वतंत्र विषय आहे. आणि मी होय आम्ही शेतकरी समूहाला पण या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अशी त्यांना विनंती करेल की आपण ऊसाबरोबरच ऊसाशी संलग्न जी आंतरपिकं किंवा मधली गॅप भरून काढण्याची पिकं आहेत, तर त्या पिकासंदर्भात प्रत्येक हंगामाच्या आधी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. तुम्हाला मी आवर्जून सांगेल की इथे राहुल पवार आणि अजित कोरडे हे ऊसासाठी म्हणून जे काही आंतरपिकं आपल्याला घ्यावी लागतील किंवा घ्यायची आहेत अशा आंतरपिकांसंदर्भात त्यांचं खूप चांगलं नॉलेज आहे, किंवा मधली जी फिलर क्रॉप आहे तर अशा क्रॉप संदर्भात, मग ती कुठली क्रॉप असो, तर मला असं म्हणायचं आहे की डॉक्टर प्रफुल्ल सर पण सांगू शकतील या संदर्भामध्ये की ऊसाचं पीक पोषण आणि बाजारभाव ह्या अनुषंगाने कुठली पिकं घ्यायला पाहिजे हे जर आपण थोडंफार यातनं चर्चा करून जर गाईड करू शकलो तर ऊसावरचा खर्च कमी होण्यास मदत होईल. समजा एखाद्या वर्षी कोबी पिकाचा आपल्याला सप्लाय शॉर्ट दिसतो आहे, तर त्यावेळेला जर आपण सांगू शकलो की कोबी घ्या, कारण तुम्ही होय आम्ही शेतकरी समूहाला संलग्न आहात आणि या समूहाकडे मार्केटचं नॉलेज असणारी खूप माणसं त्यांनी जोडलेली आहेत, तर तुम्हाला मला असं वाटतं की हा ॲडिशनल पण एक फायदा होऊ शकेल की कोणत्या हंगामात कुठलं पीक आंतरपीक हे घेतलं जावं या अनुषंगाने.
तर ह्या सगळ्या प्रक्रियेमधनं मला आपल्याला एक आवर्जून सांगायचं आहे की आपण जेव्हा अशा कार्यक्रमाला येतो आणि अशा कार्यक्रमातनं काहीतरी घेऊन घरी जातो आणि नंतर आपलंही बघून जो कार्यक्रमाला आलेला नाही तो शेतकरीसुद्धा आपलं अनुकरण करतो, म्हणजे तुम्ही इथे जे 2 दिवसाचा वेळ खर्च करताय किंवा संयोजक जी मेहनत घेण्याचा प्रयत्न करताय त्यातनं आम्ही त्याला एक्सटेन्शन म्हणतो, म्हणजे विस्तार. आज शेतीत जे काही प्रॉब्लेम चालले आहेत तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये हाच एक मुद्दा आहे की नॉलेजचा प्रचार प्रसार हा अशा कार्यक्रमांमधनं जास्त होतो, म्हणून आम्ही त्याला आपण ज्ञानसत्र म्हणूया. तर अशा ज्ञानसत्राचे तुम्ही सगळे वारकरी आहात आणि हे पुण्याचं काम मी समजतो. अशा पद्धतीने माहितीचा प्रचार प्रसार होणं होय, आम्ही शेतकरी समूहाने हेच नेमकं काम सुरू केलं आहे की माहितीचा प्रचार प्रसार, आणि माहितीच्या प्रचार प्रसारातनं सुद्धा आपलं उत्पन्न वाढतं, उत्पादन खर्च कमी होतो, वर्षाच्या अखेरीस आपल्या घरात चांगले पैसे येतात. मला असं वाटतं की सध्या पेचप्रसंग खूप आहेत, शेतीत अडचणी खूप आहेत, समस्या किती प्रचंड आहेत तुम्हाला आम्हाला सगळं माहिती आहे की काय पद्धतीने, म्हणजे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी शेतीची अवस्था आहे. आणि त्यात मला असं वाटतं की त्यात आपण जेवढं काही चांगलं करू शकतो तर ते हेच की राईट योग्य दिशेने आपला प्रवास सुरू ठेवणं. मला असं वाटतं की त्या दृष्टीने होय आम्ही शेतकरी समूहाचे हे कार्यक्रम खूप महत्त्वाचे आहेत. आणि मगाशी मी महेश रूपनवर सरांना म्हटलो, मी गेली अनेक वर्ष शेती पत्रकारितेशी थोडाफार संबंधित आहे, तर महाराष्ट्रामध्ये सीझनच्या आधी, समजा आडसालीचा सीझन सुरू व्हायचा आहे, त्याच्या आधी एका शेतकऱ्यांच्या मुलांनी तयार केलेल्या एका समूहाने त्या क्रॉपसाठीची 1-2 महिने आधीच एक क्रॉप मीटिंग अशी आयोजित केलेली आहे. आणि या अशा मीटिंग्समधनं मला असं वाटतं की त्या पिकाविषयी चांगल्या प्रॅक्टिसेसचा प्रचार प्रसार होण्यामध्ये खूप मदत होणार आहे. तर ह्या अशा सगळ्या प्रक्रियेचा आपण भाग आहोत. माझा नंबर आपण मी तुम्हाला आत्ताही देतो आहे, तुम्ही नंबर लिहून घ्या, 98-81-90-72-34 हा माझा नंबर आहे, 98-81-90-72-34. मी खरं भेटायला आलेलो आहे आपल्याला, बोलायचं आपण सेपरेट, जर काही पिकांसंदर्भात आपल्याला बोलायचं असेल अन्य पिकांबाबतीत तर आपण सेपरेट बोलूयात जेवणाच्या वेळेमध्ये. तर इथं भेटणं आणि ह्या इथे खास म्हणजे ह्या समूहाच्या कामकाज थोडंफार पाहणं, त्यानिमित्ताने काही नवीन गोष्टी समजणं हाही आमचा एक हेतू असतो. तर आपण नक्की भेटत बोलत राहूयात. जास्तीत जास्त अल्टरनेट क्रॉप, पर्यायी पिकं, जेवढं आपण पर्यायी पिकांचं कौशल्य हस्तगत करू तेवढं आपलं तोटा कमी होत जाईल असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणजे होय आम्ही शेतकरी समूहाला माझी अशी पण विनंती राहणार आहे की जेव्हा केव्हा ऊसाचं क्षेत्र वाढवण्याची वेळ येईल त्यावेळेला तसं सांगणं, आणि जेव्हा केव्हा थोडं कमी करा असं सांगण्याची वेळ येईल तेव्हा ते थोडं कमी करणं. कारण मगाशी अमोल पाटील साहेबांना सांगितलं की मी आपल्याकडे फ्लोटिंग शेतकरी नावाचा एक प्रकार आहे की जो वेळ बघून त्या पिकामध्ये एंट्री करतो, आणि कधीकधी काय होतं की आपल्याला आवश्यकतेपेक्षा जास्त पुरवठा होतो. तर माझं असं म्हणणं आहे की आपल्याकडे जर 8 एकर क्षेत्र असेल तर मग त्या क्षेत्राचं जे मॅनेजमेंट आहे, म्हणजे 5 एकर घ्यायचा की मग 3 एकर ऊस घ्यायचा, हे जे मॅनेजमेंट आहे तर प्रत्येक सीझनवाईज जर आपण शिकू शकलो, करू शकलो पुढच्या गरजा लक्षात घेऊन, तर मला असं वाटतं की ह्यासुद्धा गोष्टी आपण, तर क्रॉपचं पर्यायी पिकं आणि आपण जे मुख्य क्रॉप आहे त्याचं कमी अधिक करणं, कधी जास्त करणं किंवा कधी कमी करणं, क्रॉप आपल्याला ते सतत घ्यायचं आहे, क्रॉप घ्यायचं नाही असं नाही, तर याने आपला तोटा कमी व्हायला मदत होते. तर साधारणपणे आपण प्रत्यक्ष जास्त बोलता येईल आपल्याला असं मला स्वतःला पण वन वे संवाद चालत आवडत नाही आणि त्यात मी फार काही कम्फर्टेबल पण नसतो. पण मी ह्या समूहाचं मी यासाठी आभार मानतो की त्यांनी इथे मला बोलवलं आणि बोलायची संधी दिली. मी ॲक्च्युली तुमच्याकडनं किंवा अशा समूहांकडनं मी स्वतःच शिकत असतो आणि ते मांडण्याचा आपण प्रयत्न करतो.
जगभरामध्ये शेवटची लाईन एवढं सांगेल की तेलबिया असो भरडधान्य असो जगभरामध्ये मागणीच्या प्रमाणात उत्पादन कमी कमी होत आहे, भारताची आणि जगाची लोकसंख्या वाढते, त्यामुळे बघा तुम्ही सोयाबीनचा रेट 7,000, सूर्यफूल असेल, मोहरी असेल, भाजीपाला पिकं सोडली तर बाकी सगळी पिकं, मका बघा तुम्ही, मका, ज्वारी, बाजरी, ज्वारीचा ज्वारी माफ करा बाजरी, मका ही पिकं, गहू ही आधारभावाच्या वर त्यांना बाजारभाव मिळतो आहे. तर शेतीसाठी म्हणजे मला पर्सनली विचाराल तर जगात जे काही घटना घडत आहे आता त्या घटना भारतीय शेतीसाठी अनुकूल आहेत पुढची 5-10 वर्ष कमीत कमी. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं तेच की तेलबी असो भरडधान्य असो अन्नधान्य असो, उदाहरणार्थ जर आपल्याकडे सोयाबीनची आपली जर गरज 38 कोटी टन आहे जगाची तर उत्पादन 35 कोटी टनच झालेलं आहे, तर मध्ये मग 3 कोटी टनाचा गॅप पडला आहे, 3 कोटी टन आणणार कुठून, त्यामुळे सोयाबीनचे भाव वाढत आहे, हे साधं सूत्र आहे. आणि उसालासुद्धा मागणी त्यामुळेच वाढली की धान्यापासून इथेनॉल करायला मर्यादा यायला लागलेली आहे, त्यामुळे ती पर्यायी गरज भागवण्याच्या अनुषंगाने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊसमान, वेदर, जगामध्ये आपण 122 वर्षातला उन्हाळा पाहिला आता सर्वाधिक जास्त तापमान. तर माझं असं मत आहे की हा हे तापमान ही खूप मोठी गोष्ट असणार आहे की जी उत्पादकता, क्वालिटी, एकूण उत्पादन सगळ्या गोष्टींवर प्रभाव टाकते. तर लास्ट वाक्य मी असं बोलेल की जेवढी प्रतिकूलता असते त्या प्रतिकूलतेतनंच पैसा मिळतो कधी पण. म्हणजे डाळिंबावर जेवढा जास्त तेलाय होता त्या काळात ज्यांनी जास्त चांगल्या पद्धतीने डाळिंबाच्या बागा सांभाळल्या त्यांना पैसे मिळाले. म्हणजे प्रतिकूलतेत जेवढी जास्त प्रतिकूलता नैसर्गिक म्हणजे हवामानाच्या दृष्टीने तेवढा त्या पिकाला भाव मिळतो. हे जे समीकरण आणि हे जे गणित आहे तर हे गणितमधलं जे काही काम करण्याचे सूत्र आहेत तर मला असं वाटतं की ते होय आम्ही शेतकरी समूहासारख्या समूहाकडनं आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील आणि आपल्या अनुभवातनं त्यांच्याही कामकाजाच्या पद्धतींमध्ये आपल्या निरीक्षणातनं भर पडून ही प्रक्रिया आणखीन चांगली होईल असं मला वाटतं. मी थांबतो, तुम्ही ऐकून घेतलं, धन्यवाद.